या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित। ओटीपीद्वारे एकाचे 91,674.60 रुपये आणि दुसऱ्याचे 50,900 असे 1,50,558 रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे। सदर प्रकार हा सोलापुरात घडला असून हा प्रकार 31 मे व 8 जून 2023 या दोन दिवशी विजापूर रोड व टिकेकरवाडी येथे घडला। सदर प्रकरणी प्रमोद महादेव डोके वय वर्ष 48 राहणार B 78 इंदिरानगर सोलापूर यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। त्यातील फिर्यादी हे न्यू इंडिया इन्शुरन्स विमा कंपनीचे प्रतिनिधी आहेत। त्यांना जानेवारी 2023 मध्ये बजाज कंपनीकडून DBS सुपर कार्ड व्हिसा असे कार्ड कुरिअरद्वारे मिळाले होते। सदर कार्ड मिळाल्यानंतर फिर्यादीने ते कार्ड ऍक्टिव्ह केले होते, मात्र ते कार्ड वापरत नव्हते। 7 जून 2023 रोजी सायंकाळी 5:45 90 40 92 24 24 या मोबाईल क्रमांकावरून एका महिलेने DBS सुपर कार्ड व्हिसामधून बोलते, तुम्ही या कार्डचा वापर का करीत नाही अशी विचारणा केली। यावर फिर्यादीने तुमच्या कार्डची वार्षिक फी जास्त आहे असे सांगितले। यावर आम्ही तुम्हाला कंपनीकडून सर्व चार्जेस फ्री देत आहोत, तुम्हाला कोणतेही चार्जेस लागणार नाहीत, लाईफटाईम चार्जेस लागणार नाहीत असे सांगितले। यावर फिर्यादीचा विश्वास बसला आणि संबंधित महिलेने कार्ड संबंधी जी माहिती विचारली ती सर्व फिर्यादीने सांगितल्यानंतर थोड्या वेळातच एक OTP आला, तोही सांगण्यात आला तेव्हा सदर महिलेने तुमचे कार्ड लाईफटाईम फ्री झाले आहे असे सांगून फोन बंद केला। थोड्या वेळाने फिर्यादीला DBS सुपर कार्ड व्हिसा या कंपनीकडून फोन आला की आपल्या क्रेडिट कार्डमधून मोठे ट्रान्झॅक्शन झाले आहे। यावर फिर्यादीकडून कोणतेही ट्रान्झॅक्शन केले नाही असे म्हटल्यावर कंपनीकडे रितसर तक्रार करण्यास सांगण्यात आले। 8 जून 2023 रोजी पहाटे 1:00 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या मोबाईलवरून 91,674 रुपये कट झाल्याचे 2 टेक्स्ट मेसेज आले। यामध्ये अविनाश लोंडे राहणार टिकेकरवाडी यांचीही 50,000 ची फसवणूक झाली आहे। सोलापुरात वेज नॉनवेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित। चवीला टेस्ट हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट। बर्थडे पार्टी कार्यक्रम विविध पार्टीचे ऑर्डर ही स्वीकारले जातील। ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय। आमचा पता हॉटेल रोहित, दादर रस्ता अपोजिट कारीगर पेट्रोल पंप सोलापूर।